आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. साने गुरुजी विद्यालयात मोठ्या उत्साहात हिंदी दिवस साजरा. हिंदी आपली राज्यभाषा आहे, जी भाषा सर्व लोक सहजतेने समजू शकतात, बोलू शकतात व जी भाषा जास्तीत जास्त प्रमाणात देशात वापरली जाते त्या भाषेला राजभाषेचं स्थान प्राप्त झालं आहे. या सर्व निकषांमध्ये हिंदी भाषा बसते म्हणूनच या भाषेला राज्यभाषेचं स्थान प्राप्त झालेलं आहे. हिंदी भाषेच्या विकासासाठी व तिच्या प्रचारासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे, असे प्रतिपादन साने गुरुजी विद्यालयाच्या पर्यवेक्षिका श्रीमती माणिक नागावे यांनी आपल्या भाषणातून व स्वरचित कवितेतून व्यक्त केलं. साने गुरुजी विद्यालयाच्या प्रांगणामध्ये मोठ्या उत्साहात हिंदी दिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी त्या बोलत होत्या. या कार्यक्रमाची सुरुवात हे शारदेमा या सरस्वती वंदनाने झाली. प्रास्ताविक विद्यालयाच्या सहाय्यक शिक्षिका सौ पन्हाली NR यांनी केलं. यावेळी विद्यालयातील कुमारी श्रेया मगदुम, श्रेया चिंचवडे, साक्षी एकाटे, माही नदाब, सानिया शेख, पल्लवी पाटील, अश्विनी मिंचे, मानसी पाटील, सानिका बंडगर, अंजली पाटील या विद्यार्थिनींनी हिंदी दिनाबद्दल आपले विचार व्यक्त केले व कविता कथा सांगितल्या. अध्यक्षस्थानी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती रोहिणी निर्मळे या होत्या. आभार सहाय्यक शिक्षिका सौ पन्हाली NR यांनी केलं. यावेळी सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी हजर होते. महानकर न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप इंगळे.